Hello friends, welcome to Edu-Learning Academy. I'm sorry for the inconvenience. आता जो काही गॅप पडला मधल्या काळात त्यासाठी आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. ॲक्च्युली मी तुमच्यासाठी एक कंटेंट घेऊन आलेली आहे जे लोक MPSCचे आहेत, जे लोक UPSCचे आहेत त्यांच्यासाठी, आणि प्लस NCERTमधनं जे मुलं आत्ता अभ्यास करतात 6th स्टँडर्ड 7th स्टँडर्ड सगळ्या स्टँडर्डचं मी घेणार आहे. तर हे लोक ज्यांना फक्त इंग्लिश आणि हिंदीतून जास्त प्रमाणात शिकवलं जातं, त्यांना आपल्या मायबोली भाषेत म्हणजेच मराठी भाषेत जास्त ग्रास्प करण्यासाठी, त्यांना जास्त व्यवस्थितरित्या कळण्यासाठी मी जो हा सिलॅबस आहे तो पूर्णतः तुम्हाला मराठीमध्ये शिकवणार आहे. आता हे जे आपण पहिल्यांदा बघतोय, आज आपण लेसन नंबर 3 बघतो, फायबर टू फॅब्रिक, आणि सिलॅबस आहे NCERT पॅटर्न. ही बुक आहे सायन्सची. ओके, सो आता आपण स्टार्ट करतोय. आता पहिल्यांदा त्यांनी काय दिलं आहे की पहिली आणि भोजन नावाचे 2 मुलं आहेत, ते त्यांच्या सायन्स क्विज कॉम्पिटिशनमध्ये स्कूलमध्ये जे हेल्ड केलेले आहेत त्यात त्यांचा नंबर आला आहे. तर ते खूप खुश आहेत, म्हणून ते त्यांच्या पॅरेंट्ससाठी, त्यांच्या आईवडिलांसाठी ते एका दुकानात गेलेत आणि त्यांच्यासाठी ते कपडे आणतात. तर तिथे गेल्यानंतर ते जरा कन्फ्यूज झाले, कारण त्यांना खूप प्रकारचे कपडे तिथं बघायला मिळाले, खूप प्रकारचे फॅब्रिक्स तिथे त्यांना पाहायला मिळालेत, लाईक कॉटन, सिंथेटिक, त्यानंतर सिल्क साडी तिथे बघायला मिळाल्यात त्यांना, त्यानंतर त्यांना वूल पण बघायला मिळालं, मफलर वगैरे. शेवटी त्यांनी काय आणलं आहे तर वुलन मफलर आणि कॉटन साडी आणलीत. आता आपण पुढे बघूया. आफ्टर दॅर विजिट टू द क्लोथ शॉप, पहिली अँड बोजो बिगॅन टू नोटीस व्हॅरियस फॅब्रिक्स इन द सराउंडिंग्स. दे फाउंड दॅट बेडशीट्स, ब्लँकेट्स, कर्टन्स, tablecloths, towels and dusters were made from different kinds of fabrics. आता त्यांच्या लक्षात आलं की जो प्रत्येक कापड आपण वेगवेगळं यूज करतो, लाईक बेडशीट, कर्टन्स म्हणजे पडदे आपण वापरतो, टेबल क्लॉथ्स, हे सगळं वेगवेगळ्या प्रकारच्या धाग्यांपासून किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कापडापासून बनवलं जातं. इवन द स्कूल बॅग्स अँड द गनी बॅग्स वर मेड फ्रॉम सम काइंड ऑफ फॅब्रिक. त्यांचे स्कूल बॅग पण वेगळे आहेत. दे ट्राय टू आयडेंटिफाय दिस फॅब्रिक्स ॲज कॉटन, वूल, सिल्क अँड सिंथेटिक. आता आपण काय पाहणार आहोत, कॉटन, वूल, सिल्क आणि सिंथेटिक्स हे कसं आयडेंटिफाय करायचं हे या धड्यात दिलेलं आहे. आता पहिली ॲक्टिव्हिटी आहे, विजिट अ नियरबाय टेलरिंग शॉप, कलेक्ट कटिंग ऑफ फॅब्रिक्स लेफ्ट ओव्हर आफ्टर स्टिचिंग, फील अँड टच ईच पीस ऑफ फॅब्रिक. Now try to label some of the fabrics as cotton, silk, wool or synthetic after asking for help from the tailor. आता त्यांनी तुम्हाला काय सांगितलं आहे, तुम्ही एका जवळपासच्या टेलरकडे जा. तिथे जे काही तुम्ही बघितलंच असेल की असे कपड्याचे तुकडे पडलेले असतात तिथे, ते तर तुम्ही उचलून आणायचेत आणि त्या टेलरच्या मदतीने ते जाणून घ्यायचं की कोणतं कापड सिंथेटिक आहे, कोणतं सिल्क आहे, कोणतं वूल आहे, हे तुम्हाला सगळे ते तिथून कळेल. डू यू वंडर व्हॉट इज डिफरंट फॅब्रिक्स आर मेड ऑफ? वेन यू लुक ॲट एनी फॅब्रिक इट सीम्स अ कंटिन्युअस पीस. नाव लुक ॲट इट क्लोजली. व्हॉट डू यू नोटीस? आता तुम्ही जेव्हा इतर वेळेस कापड बघता ते तुम्हाला एक सलग वाटतं, तुम्हाला लक्षात येत नाही की ते वेगवेगळं बनलेलं आहे. ठीक आहे. ॲक्टिव्हिटी 2, सिलेक्ट अ पीस ऑफ कॉटन फॅब्रिक यू लेबल्ड इन ॲक्टिव्हिटी 1. ॲक्टिव्हिटी 1मध्ये तुम्ही जे कापड बघितलं त्याला तर तुम्ही नाव दिलं. नाव ट्राय टू फाइंड अ लूज थ्रेड ऑर यार्न ॲट वन ऑफ द एजेस अँड पुल इट आउट. आता हे तुम्हाला लक्षात आलंच असेल, तुम्ही जेव्हा एखादं कापड बघता, राईट, तर ते जे कापड फाडलेले असतात त्याच्या साईडनी धागे निघत असतात, तर तो तुम्हाला एक धागा ओढून काढायचा असं त्यांनी सांगितलं आहे. इफ नो लूज yarns are visible, you can gently pull one out with a pin or a needle. असं ह्या प्रकारे तुम्हाला ते ओढून काढायचं आहे. वी कॅन फाइंड दॅट अ फॅब्रिक इज मेड अप ऑफ yarns अरेंज टुगेदर. फॅब्रिक म्हणजे काय, कापड. हे कापड कशापासून बनलेलं असतं, दोरे त्यांनी एक सलग अरेंज केलेले असतात आणि त्यापासून कापड बनतं. व्हॉट आर दिस yarns मेड ऑफ? आता हे दोरे कसलेले बनलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. फायबर. ॲक्टिव्हिटी 3, टेक आउट अ yarn फ्रॉम अ पीस ऑफ कॉटन फॅब्रिक, प्लेस दिस पीस ऑफ yarn ऑन द टेबल. आता तुम्हाला जो तुम्ही धागा काढलेला आहे तो तुम्ही टेबलवर ठेवला. नाव प्रेस वन एंड ऑफ द yarn विथ युअर थंब, स्क्रॅच द अदर एंड ऑफ द yarn अलॉंग इट्स लेंथ विथ युअर नेल ॲज शोन इन द बिलो. आता तुम्हाला एका साईडने धरायचं आणि एका साईडने असं नखाने त्याला हे करायचं. फर्स्ट 3.4मध्ये दिलं आहे बघा तसं. डू यू फाइंड दॅट ॲट दिस एंड द yarn स्प्लिट अप इन टू थिन स्ट्रँड्स. आता हा जो yarn आहे तो अजून थिन स्ट्रँड्समध्ये, म्हणजे अजूनच बारीक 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 ह्याच्यात तो विभागला जाईल. ठीक आहे.
You might have observed something similar when you try to thread a needle. Many a time, the end of the thread is separated into a few thin strands. This makes it difficult to pass the thread through the eye of the needle. The thin strands of thread that we see are made up of still thinner strands called fibers. आता हा सगळ्यांना अनुभव असणार आहे आय एम फॉर शुअर. कारण की तुम्ही जेव्हा एखादं तुमचं बटन तुटतं शर्टचं म्हणा किंवा काही, तर तुम्ही जेव्हा ते बटन शिवायला घेता, तुम्ही काय करता, फर्स्ट निडलमध्ये तो दोरा इन्सर्ट करता. तो दोरा जेव्हा तुम्ही इन्सर्ट करत असता, तर त्या दोऱ्याचं कधी कधी अजून भाग होऊन जातात. आय राईट? अगदी छोटे छोटे थ्रेड तुम्हाला दिसायला लागतात आणि त्या निडलमधून ते जाणं खूप अवघड होतं. तर ते जे आहे त्याला काय म्हणतात, स्ट्रँड्स म्हणतात. द थिन स्ट्रँड्स ऑफ थ्रेड दॅट वी सी आर मेड अप ऑफ स्टील थिनर स्ट्रँड्स कॉल्ड फायबर्स. ओके, ते कशापासून बनलेले असतात, फायबर्स. फॅब्रिक्स आर मेड अप ऑफ यार्न्स. कपडा जो बनलेला आहे तो यार्न्सचा बनलेला आहे. फॅब्रिक्स आर मेड अप ऑफ यार्न्स अँड यार्न्स आर फर्दर मेड अप ऑफ फायबर्स. यार्न्स कशाचे बनलेले आहेत, फायबर्सचे. फायबर्स, yarns are made up of fibers and fabrics are made up of yarns. Okay, where do these fibers come from? The fibers of some fabrics such as cotton, jute, silk and wool are obtained from plants and animals and plant pasun. These are called natural fibers. Cotton and jute are example of fibers obtained from plants. Wool and silk fibers are obtained from animals. Cotton आणि jute जे आहे ते आपल्याला कुठून मिळतं, प्लांट्सपासून. हे जे आहे कॉटन, ज्यूट, सिल्क आणि वूल याला नॅचरल फायबर म्हणतात. कॉटन आणि ज्यूट जे आहे ते प्लांट्सपासून मिळतं. वूल आणि सिल्क जे आहे ते आपल्याला ॲनिमल्सपासून मिळतं. वूल इज ऑब्टेन फ्रॉम द फ्लेस ऑफ शीप ऑर गोट. फ्लेश ऑफ शिप ऑर गोट, शिपचं किंवा गोटचं जे फ्लीस असतं त्याच्यापासून तुम्हाला वूल मिळतं, जे त्यांचे केस तुम्ही म्हणू शकता. इट इज ऑल्सो ऑप्टेन फ्रॉम द हेअर ऑफ रॅबिट्स. रॅबिट्सच्या हेअरपासून पण. याक अँड कॅमल्स. सिल्क फायबर इज ड्रॉन फ्रॉम द कोकोन ऑफ सिल्क वर्म. सिल्क फायबर पण जे आहे ते एक ॲनिमलपासूनच मिळतं आपल्याला, सिल्क वर्मपासून आपल्याला ते मिळतं. फॉर थाउजंड्स ऑफ इयर्स नॅचरल फायबर्स वेअर द ओनली वन्स अवेलेबल फॉर मेकिंग फॅब्रिक्स. इन द लास्ट 100 years ऑर सो फायबर्स आर ऑल्सो मेड फ्रॉम केमिकल. आत्तापर्यंत जे होत होतं त्याच्यात फक्त काय व्हायचं, नॅचरल फॅब्रिक्सच यूज केले जायचे, पण आता केमिकल्स पण वापरले जातात. आता आपण ते बघूयात. सबस्टन्सेस विच आर नॉट ऑप्टेन फ्रॉम प्लांट ऑर ॲनिमल सोर्सेस. केमिकल सबस्टन्सेस म्हणजेच काय, जे प्लांट आणि ॲनिमल सोर्सेसपासून मिळत नाही. These are called synthetic fibers. They are called what? Synthetic fibers. Some example of synthetic fibers are polyester, nylon and acrylic. तुम्हाला नॅचरल फायबर्स आणि सिंथेटिक फायबर्स हे दोन तुम्ही नोट्स ऑफ तयार केले तरी पण चालतील. नॅचरल फायबर्समध्ये तुम्ही सिल्क, ज्यूट, कॉटन आणि वूल हे लिहू शकता आणि सिंथेटिक फायबर्समध्ये पॉलिस्टर, नायलॉन आणि ॲक्रिलिक घेऊ शकता. नाव some part is the some plant fibers. First is cotton. Have you ever made wigs for oil lamps? What do you use for making these wigs? This cotton wool is also used for filling mattresses, quilts or pillows. आपल्या पिलोजमध्ये जे टाकलेलं असतं, ऑइल लॅम्प्समध्ये आपण हे टाकतो, व्हॉट वी सेड दॅट, वात आपण म्हणतो ना, वात. ती टेक सम कॉटन वूल, पुट इट अपार्ट अँड लुक ॲट इट्स एजेस. तुम्हाला काय सांगितलं, एक कॉटन वूल घ्यायला लावलेलं आहे आणि त्याचे एजेस बघा. व्हॉट डू यू ऑब्झर्व द स्मॉल थिन स्ट्रँड्स दॅट यू सी मेड अप ऑफ कॉटन फायबर्स. स्ट्रँड्स मी तुम्हालाच मगाशीच सांगितलं, राईट, अगदी बारीक बारीक असतात ते. वेअर डज दिस कॉटन वूल कम फ्रॉम? इट इज ग्रोन इन द फील्ड्स. कॉटन वूल कुठे येतं? कॉटन म्हणजे काय, कापूस. आपला कापूस कुठे येतो? शेतात येतो. कॉटन प्लांट्स आर युजली ग्रोन ॲट प्लेसेस हॅव्हिंग ब्लॅक सॉईल अँड वॉर्म क्लायमेट. Look at this, where it comes, black soil and warm climate. Can you name some states of our country where cotton is grows? Yes, we know some countries, right? जिथे कॉटन येतं. आपल्या महाराष्ट्रात पण भरपूर पीक आहे. The fruits of the cotton plant, that is cotton balls, are about the size of a lemon. Cotton balls केवढे असतात? लेमन. ज्यांनी कापूसचे जे गोंडे बघितले असतील त्यांना माहिती असेल, ते लेमन साईजचं असतं. लेमन म्हणजे लिंबूच्या. आफ्टर मॅच्युरिंग द बॉल्स बस्ट ओपन अँड द सीड्स कवर्ड विथ कॉटन फायबर्स कॅन बी सीन. हॅव यू एव्हर
सीन अ कॉटन फील्ड दॅट इज रेडी फॉर पिकिंग. तुम्ही कधी अशी कॉटन फील्ड पाहिली का, जे शेत पाहिलं आहे का तुम्ही कापसाचं, जे काढण्यासाठी तयार असतं. इट लुक्स लाईक अ फील्ड कवर विथ अ स्नो. असं वाटतं की त्याच्यावरती बर्फ पडलेला, इतकं ते सुंदर दिसतं. फ्रॉम दिस बॉल्स कॉटन इज युजली पिक्ड बाय हँड. त्याच्यातून कशाने काढलं जातं, हँडने काढलं जातं, हाताने ते शक्यतो काढलं जातं. फायबर्स आर देन सेपरेटेड फ्रॉम द सीड्स बाय कॉम्बिंग. दिस प्रोसेस इज कॉल्ड गिनिंग. आता जेव्हा हे जे कापूस आहे त्यांच्या सीड्सपासून जेव्हा सेपरेट करायचं असतं तेव्हा गिनिंग ही प्रोसेस वापरली जाते. ठीक आहे. गिनिंग वॉज ट्रॅडिशनली डन बाय हँड. तसं ते हँडनेच केलं जायचं, पण आता कोंब वापरला जातो. ठीक आहे, कॉम्बिंग केलं जातं त्याचं. दिस डेज मशीन्स आर ऑल्सो यूज्ड फॉर गिनिंग. आता तर मशीन्स पण आलेले आहेत गिनिंगसाठी. इथे तुम्हाला गिनिंग ऑफ कॉटनची प्रोसेस दाखवलेली आहे. यू कॅन सी, आणि तुम्ही अनुभव घेऊ शकता की कसं होत असेल. नाव लेट्स सी जूट. Jute fiber is obtained from the stem of the jute plant. It is cultivated during the rainy season. आता jute प्लांटचं दिलं आहे, तो कधी बनतो, रेनी सीझनमध्ये. इन इंडिया जूट इज मेनली ग्रोन इन वेस्ट बेंगाल. इंडियामध्ये जूट कुठे बनतो, वेस्ट बेंगाल, बिहार आणि आसाममध्ये. द जूट प्लांट इज नॉर्मली हार्वेस्टेड when it is at flowering stage. जेव्हा तो फ्लॉवरिंग स्टेजला असतो तेव्हा त्याला हार्वेस्ट म्हणजेच त्याचं पीक घेतलं जातं, काढलं जातं. द स्टेम्स ऑफ द हार्वेस्टेड प्लांट्स आर इमर्स्ड इन वॉटर फॉर अ फ्यू डेज. आता ते जे स्टेम्स आहेत ते पाण्यात ठेवले जातात काही दिवसांच्यासाठी. द स्टेम्स, रूट अँड फायबर्स आर सेपरेटेड बाय हँड. त्यानंतर स्टेम्स, रूट जे आहेत ते आणि फायबर हाताने सेपरेट केले जातात. ठीक आहे. व्हॉट इज नेक्स्ट? ओके. Making yarn from cotton. To make fabrics, all these fibers are first converted into yarns. आता जर तुम्हाला कपडे बनवायचे आहेत, ओके, तर तुम्हाला ते त्यांना यार्नमध्ये आधी कन्वर्ट करावं लागेल, राईट. हाऊ इट इज डन? Spinning cotton yarn. You can try making cotton yarn yourself. Hold some cotton wool in one hand. Pinch some cotton between the thumb and forefinger for other hand. Now gently start pulling out the cotton. तुम्हाला ते यार्न कसं बनवायचं ती प्रोसेस दिली आहे. तुम्हाला काय करायचं, कापूस पकडायचं एक हातात आणि त्याला दाबून धरायचं, पिंच करायचं बिटवीन द थंब अँड फोरफिंगर, अदर हँड, आणि दुसऱ्या हाताने ते ओढायला सुरुवात करायचं. तुम्हाला एक धागा तयार झालेला दिसेल. Now gently start pulling out the cotton while continuously twisting the fibers. Are you able to make a yarn? Yes, you can make it. It is so easy. The process of making yarn from fibers is called spinning. या प्रोसेस जे आहेत त्या लक्षात ठेवा. स्पिनिंग म्हणजे काय? The process of making yarn from fibers. Okay? It's called spinning. In this process, fibers from a mass of cotton wool are drawn out and twisted. The brings the fibers together to form a yarn. A simple device used for spinning is a hand spindle, also called takli. It is a takli. Okay. वो यूज कर ते यूज करून पण आपण, सॉरी फॉर द हिंदी, ते यूज करून पण आपण ही प्रोसेस करू शकतो स्पायनिंगची. ठीक आहे. अनदर हँड ऑपरेटेड डिव्हाइस यूज्ड फॉर स्पायनिंग इज चरखा. आता हा चरखा तर सगळ्यांनाच माहिती आहे, राईट. गांधीजींच्या काळातला चरखा, राईट. हा चरखा यूज ऑफ चरखा वॉज पॉप्युलराइज्ड बाय महात्मा गांधी ॲज अ पार्ट ऑफ द इंडिपेंडन्स मूवमेंट. हे तर सगळ्यांना माहिती आहे. चरखा म्हटलं की महात्मा गांधी सगळ्यांनाच आठवतात. ही एनकरेज्ड पीपल टू विअर क्लोथ मेड अप ऑफ homespun yarn termed as khadi and shun important cloth made in the mills of Britain. ओके. तुम्हाला पण माहिती आहे खादीचे क्लोथ्स त्यांनी लोकांना घालण्यासाठी हे करत होते ते की घाला म्हणून सगळ्यांना सांगत होते. टू पॉप्युलराइज अँड प्रमोट खादी, the government of India constituted a body called Khadi and Village Industries Commission in 1956. तर हा झाला एक हिस्टॉरिकल पार्ट. आता ह्याला पॉप्युलराइज करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने काय केलं, खादीचं जे आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॉन्स्टिट्यूटेड अ बॉडी कॉल्ड खादी, राईट. Spinning of yarn on a large scale is done with the help of spinning machines. Spinning of yarn on large स्केलवरती स्पायनिंग ऑफ यार्न काढण्यासाठी विथ द हेल्प ऑफ स्पायनिंग मशीन्स घेतले गेले, राईट. जेव्हा तुम्ही हाताने काम करता तेवढं प्रोडक्शन होऊ शकत नाही कम्पेअर टू मशीन. यू नो दॅट व्हेरी वेल. आफ्टर स्पायनिंग यार्न्स आर यूज्ड फॉर मेकिंग फॅब्रिक्स. यार्न्स कशासाठी यूज केले गेले? फॅब्रिक बनवायला. यार्न टू फॅब्रिक.
There are many ways by which fabrics are made from yarns. The two main processes are weaving and knitting. आता त्यांनी सांगितलंय भरपूर वेज आहेत. ओके, फॅब्रिक्स आर मेड फ्रॉम यान्सपासून फॅब्रिक बनवण्यासाठी भरपूर. द टू मेन वेज आर विविंग अँड नीटिंग. फर्स्ट इज विविंग. In activity 2, you might noticed that a fabric is made up of two sets of yarns arranged together. Two sets of yarns arranged together and then fabric is made. The process of arranging two sets of yarns together to make a fabric is called as weaving. Let us try to weave some paper strips. Now activity 5. Take two sheets of paper of different colors. Cut square pieces of length and width equal to 30 centimeter from each sheet. Now fold both the sheets into half. On one sheet, draw lines as shown in the, of course, figure असेल. तुम्हाला आता ही चटई तुम्ही लहानपणी खूप जणांनी बनवली असेल. जसं तुम्ही विविंग करताय, विविंग ऑफ पेपर स्ट्रिंग इज दिस. खूप लोकांना माहिती आहे ही चटई कशी बनवायची आहे. थॉट and on the other as shown. Cut above the, तुम्हाला ही ॲक्टिव्हिटीज करायला लावली आहे त्यांनी. ठीक आहे. कट both the sheets along the dotted lines and then unfold views the strips. आता ही जी ॲक्टिव्हिटी आहे ती तुम्ही नंतर वाचून घेऊ शकता. हँडलूम. आता इथे एका बाईचं चित्र दाखवलं तुम्हाला. हँडलूम सांगितलं. इन अ सिमिलर मॅनर टू सेट्स ऑफ यार्न आर वोवन टू मेक अ फॅब्रिक. फॅब्रिक बनवण्यासाठी टू सेट्स ऑफ यार्न यूज केलं जातं. सॉरी. द yarns आर मच थिनर दॅन अवर पेपर स्ट्रिप. आपला पेपर स्ट्रिपपेक्षा yarns खूप बारीक असतात. ऑफकोर्स. विविंग ऑफ फॅब्रिक इज डन ऑन लूम्स. आता हे लूम्स एक नवीन आहे. लूम्स काय आहे? द लूम्स आर आयदर हँड ऑपरेटेड ऑर पॉवर ऑपरेटेड. सॉरी. लूम्स जे आहेत ते एक तर हँड ऑपरेटर असतात किंवा पॉवर ऑपरेटर असतात. आता आपण बघतोय नीटिंगची प्रोसेस. हॅव यू नोटीस हाऊ स्वेटर्स आर नीटेड? इन नीटिंग अ सिंगल यार्न. तुम्हाला माहिती आहे स्वेटर तुमची आजी वगैरे करत असतील तुमच्यासमोर. तुम्ही नीटिंग प्रोसेस पाहिली आहे सगळ्यांनी, राईट? यूज टू मेक अ पीस ऑफ फॅब्रिक. एकच फॅब्रिकचा पीस यूज केला जातो आणि त्याची नीटिंग केली जाते. त्याच्यापासून एक क्लोथ तयार होतो. यूज टू मेक. हॅव यू एव्हर पुल्ड द यार्न फ्रॉम अ टॉर्न पेअर ऑफ सॉक्स? तुमच्या सॉक्समधून तुम्ही कधी एखादा दोरा काढायचा ट्राय केलं आहे का? व्हॉट हॅपन्स? अ सिंगल यार्न गेट्स पुल्ड आउट कंटिन्युअसली एज द फॅब्रिक गेट्स अनरॅव्हल्ड. कंटिन्युअसली एकच फॅब्रिक निघत राहील जर तुम्ही सॉक्समधला काढत राहिले तर, राईट? Socks and many other clothing items are made up of knitted fabrics. Knitting is done by hand and also on machines. Knittingसाठी पण आता मशीन्स आलेले आहेत. सगळ्याच गोष्टी हँडनी होत नाहीत आता. ठीक आहे. पहिली वॉन्ट्स टू नो इफ यू हॅव एव्हर सीन एनी फॅब्रिक्स दॅट आर मेड ऑफ द फायबर्स ऑन द आउटर कवरिंग ऑफ कोकोनट. व्हॉट आर दिस फायबर्स नॉर्मली युज्ड फॉर? आता पहिली तुम्हाला विचारते की जे नारळाच्या वरचं जे असतं त्याच्यापासून कोणी कधी बघितलं आहे का? ते तुम्ही सर्च करा किंवा कधीतरी बघितलंच असेल आय थिंक की नारळाचे जे शेंडे असतात किंवा ते जे धागे असतात त्याच्यापासून एखादं कापड बनवलेलं किंवा काहीतरी बनवलेलं, राईट? विविंग अँड निटिंग आर यूज फॉर मेकिंग डिफरंट काइंड्स ऑफ फॅब्रिक. विविंग आणि निटिंग जे आहेत ते भरपूर प्रकारचे त्याच्यापासून आपण फॅब्रिक बनवू शकतो. दिस फॅब्रिक्स आर यूज फॉर अ व्हरायटी ऑफ क्लोदिंग ॲटम्स. आता हे जे आहेत फॅब्रिक्स ते आपण खूप प्रकारच्या क्लोदिंग ॲटम्स बनवू शकतो. हिस्ट्री ऑफ क्लोदिंग मटेरियल. इट इज नाव हिस्ट्री. हॅव यू एव्हर वंडर व्हॉट मटेरियल्स पीपल यूज्ड इन एन्शियंट टाइम्स फॉर क्लोथ्स? जुन्या काळातले लोक काय वापरायचे क्लोथ्स म्हणून? इट हॅपन्स दॅट इन दोज टाइम्स पीपल यूज द बार्क अँड बिग लिव्स ऑफ ट्रीज ऑर ॲनिमल स्किन्स अँड फर्स टू कवर देमसेल्व्स. त्या काळात लोक काय वापरायचे? एक तर झाडाचे पानं वापरायचे किंवा ॲनिमल्सची स्किन वापरायचे स्वतःला कवर करण्यासाठी. फर्स वापरायचे. आफ्टर पीपल बिगॅन टू सेटल इन ॲग्रिकल्चर कम्युनिटीज दे लर्न टू वेव्ह twigs and grass into mats and baskets. Vines, animal fleas or hair were twisted together into long strands. नंतर जेव्हा ते ॲग्रिकल्चर कम्युनिटीमध्ये जायला लागले, सेटल व्हायला लागले, ते काय शिकले? ट्विग्स किंवा ग्रास म्हणजे झाडांपासून ते आता बनवायला लागले होते त्यांचे क्लोथ्स, इन शॉर्ट, राईट? झाडांपासून, नंतर ॲनिमल्सच्या हेअरपासून, नंतर ॲनिमल्सची स्किन तर यूजच करत होते आधी. ॲनिमल्सची हेअर त्याच्यापासून पण ते मॅट्स वगैरे बनवायला लागले, बास्केट्स बनवायला लागले. दीज वेअर वोवन इन टू फॅब्रिक्स. हे कशात
झाल्यानंतर फॅब्रिक्समध्ये, राईट. द अर्ली इंडियन्स वोर फॅब्रिक्स मेड आउट ऑफ कॉटन दॅट ग्रीव इन द रिजन्स नियर द रिव्हर गंगा. जे आधीचे अर्ली इंडियन्स वोर फॅब्रिक्स मेड अप ऑफ कॉटन. जे आधीचे इंडियन्स होते ते काय करायचे, फॅब्रिक वापरायचे कॉटनचं बनवलेलं. ते कुठं असायचं, गंगा रिव्हरच्या जवळ जे रिजन्स होते तिथे ते बनलेलं असायचं. फ्लॅक्स इज ऑल्सो प्लांट दॅट गिव्स नॅचरल फायबर्स. फ्लॅक्स इज ऑल्सो प्लांट. इन एन्शियंट इजिप्त कॉटन ॲज वेल ॲज फ्लॅक्स वेअर कल्टिवेटेड नियर द रिव्हर नाईल अँड वेअर यूज फॉर मेकिंग फॅब्रिक्स. इन दोज डेज स्टिचिंग वॉज नॉट नोन. त्यावेळेस स्टिचिंग काही माहीत नव्हतं, राईट. इजिप्तमध्ये कॉटन ॲज वेल ॲज फ्लॅक्स पण यूज केला जायचा. कल्टिवेटेड इजिप्तचे लोक जे होते ते कापूस तर वापरायचेच, पण ते फ्लॅक्स पण यूज करायचे, ठीक आहे. कल्टिवेटेड नियर द रिव्हर नाईल अँड वेअर यूज फॉर मेकिंग फॅब्रिक्स. तर तिथे त्याचं पीक घ्यायचे आणि फॅब्रिक बनवण्यासाठी ते वापरलं जायचं. इन दोज डेज स्टिचिंग वॉज नॉट नोन. तेव्हा स्टिचिंग काही माहीत नव्हतं. People simply wrapped the fabrics around different parts of their body. Many different ways of wrapping fabrics were used. ते असंच लपेटून घ्यायचे स्वतःला. इन शॉर्ट, त्यांना काही तेव्हा माहिती नव्हतं कसं स्टिच करायचं, काय करायचं. विथ द इन्व्हेन्शन ऑफ द सिविंग नीडल, जशी जशी सुई आली, पीपल स्टार्टेड स्टिचिंग फॅब्रिक्स टू मेक क्लोथ्स. पीपल्सनी काय चालू केलं, स्टिचिंग, शिवणं चालू केलं क्लोथ्स बनवायला. स्टिच क्लोथ्स हॅव गॉन थ्रू मेनी व्हॅरिएशन सिन्स देअर इन्व्हेन्शन. स्टिच क्लोथ्स जे असतात, आता आपण जे कपडे वापरतो ते खूप साऱ्या प्रोसेसमधून, खूप साऱ्या इन्व्हेन्शन्समधून गेलेले असतात आपण घालायच्या आधी. बट इट इज नॉट अमेझिंग दॅट इवन टुडे साडी, धोती, लुंगी और तुर्बान इज यूज्ड ॲज ॲन अनस्टिच पीस ऑफ फॅब्रिक. तरीसुद्धा ते तेवढे अमेझिंग वाटत नाही जेवढे साडी वाटते, कारण साडी इज अ फुल पीस, राईट. देअर इज नो स्टिचिंग. साडी, धोती, लुंगी आणि तुर्बान हे जे पण काही आहेत, हे सगळे 3-4 आयटमपेक्षा ते इतके भारी वाटत नाही, बिकॉज हे एकच सरळ असतं यूज केलेलं. ते अमेझिंग, इट इज गुड बिकॉज इट इज अ फुल पीस अनस्टिच पीस ऑफ फॅब्रिक, राईट. इट इज अ अनस्टिच. त्याला काही शिवलेलं नाही, काही नाही, फक्त एक फॅब्रिकचा पीस येतो मोठा. Just as there are a large variety in the food eaten all over a country, large variety exists also in fabrics and clothing items. जसं आपल्या कंट्रीमध्ये, आपल्या इंडियामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फूड खाल्ले जातात, तसंच वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिकसुद्धा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं कापडसुद्धा वापरलं जातं, राईट. आता बघा, कॉटन रोल्स, गिनिंगची प्रोसेस केली कॉटन रोल्सवर की फायबर तयार होतं. फायबरवरती स्पिनिंग केलं तर यान तयार होतं. आणि यानचं काय केलं जातं, निटिंग, फॅब्रिक, विविंग. निटिंग आणि विविंग केलं जातं तेव्हा फॅब्रिक तयार होतं. अंडरस्टँड दिस प्रोसेस. अँड आफ्टर दॅट, दिस इज अ समरी. There is a variety of clothing material or fabric such as cotton, silk, wool and polyester. व्हरायटी ऑफ क्लोदिंग मटेरियल ते दिलेलं आहे त्यांनी, आपण जे धड्यात बघितलं ते. फॅब्रिक्स आर मेड ऑफ यार्न्स विच इन टर्न आर मेड फ्रॉम फायबर्स. फॅब्रिक्स आर मेड फ्रॉम यार्न्स. फॅब्रिक कशापासून बनले जातात, यार्न्सपासून, म्हणजेच दोऱ्यापासून. आणि यार्न्स विच इन टर्न आर मेड फ्रॉम फायबर्स. यार्न कशापासून बनतो, फायबरपासून. फायबर्स आर आयदर नॅचरल ऑर सिंथेटिक. Cotton, wool, silk and jute are some natural fibers, while nylon and polyester are some example of synthetic fibers. I told you, fibers like cotton and jute are obtained from plants. The process of making yarn from fibers is called spinning. Fabric from yarns is made by weaving and knitting. So it is exercise. You can solve it at home. अँड तुम्ही हा लेसन परत रीड पण करू शकता, तुम्ही या एक्सरसाइज पण सॉल्व करू शकता. आणि जर मी शिकवलेलं आवडत असेल, पूर्णतः कळत असेल, तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. तो जो बेल आयकन आहे त्याच्यावरती क्लिक करा. मी रोज वेगवेगळ्या व्हिडिओज टाकत राहणार आहे, मराठीतून शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त व्यवस्थित कळेल. काही डाऊट्स असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही आजच माझ्या टेलिग्रामच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. मी माझ्या टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ओके, चलो बाय. थँक यू सो मच.